हॅलो फूडीज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण मटकीची उसळ बनवणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 1.5 टेबलस्पून तेल तापायला ठेवायचं आहे. तेल तापल्यानंतर 2 लहान चमचे मोहरी, 1 लहान चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं, 4 चिरलेल्या हिरव्या मिरच्या तिखट असतील तर 3च घ्यायच्या आहेत, 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, मोठ्या आचेवर सगळं 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. 1 मध्यम आकाराचा चिरलेला कांदा, कांदा लवकर वाफावा म्हणून त्यावर मीठ घालायचं आहे. कांदा वाफल्यानंतर 1 लहान चमचा हळद, 1 मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो, 1 ते 2 लहान चमचे तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 लहान चमचे धणेपूड, 1 मोठा चमचा चिरलेली कोथिंबीर, 2 लहान चमचे गोडा मसाला, सगळं नीट मिक्स करून घ्यायचंय. 2 लहान चमचे गरम मसाला, 250 ग्रॅम मोड आलेली मटकी, चवीनुसार मीठ, एक ग्लास पाणी, भाजीचा रस जास्ती हवा असेल तर वरून अजून 1 ग्लास पाणी घालायचं. मध्यम आचेवर 5 ते 10 मिनिटं मटकी वाफवायला ठेवायची आहे. वरून चिरलेली कोथिंबीर भुरभुरायची आहे. आपली मटकीची उसळ रेडी आहे. करून पहा, आवडल्यास कळवा आणि माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका.